आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. रश्मी शुक्ला यांना पोलीस महासंचालक पदावरून हटवा अशी मागणी संजय राऊत यांनी केली आहे. आरोप आहेत त्या निष्पक्ष पद्धतीने काम करत नाहीत, त्या विरोधकांना त्रास देतात. महाराष्ट्राचं पोलीस दल हे दबावाखाली काम करत आहे आणि त्यांना आदेश द्यायचं काम रश्मी शुक्ला करतायत. विशेषतः आमच्या कार्यकर्त्यांना तडीपाऱ्या, हद्दपाऱ्या, मकोका लावून निवडणूक आपल्या ताब्यात घ्यायची आणि याचा सूत्रधार राज्याच्या पोलीस महासंचालक आणि पोलीस दल. हे जर होत असेल तर हा जो चुनाव आयोग आहे, निवडणूक आयोग आहे, त्यांना वारंवार आम्ही सांगतोय की तुम्हाला जर पारदर्शक निष्पक्ष निवडणुका करायच्या असतील या राज्यामध्ये तर तुम्हाला रश्मी शुक्ला यांना हटवावंच लागेल. तुम्ही का हटवत नाही? हे जर आमचं सरकार असतं आणि आमच्या डीजीच्या विषयात तक्रार केली असती कोणी, तर ताबडतोब त्यांच्यावर कारवाई झाली असती. बरं, यांचा पूर्व इतिहास आपण पहा ना. त्यांनी 2019 साली सरकार बनत असताना फडणवीस यांना मदत करा असे आमदारांना धमकी आणि सूचना देत होत्या. आमच्या सगळ्यांचे फोन ऐकले जात होते, आमच्या हालचालींवरती लक्ष ठेवलं जात होतं. अशा बाईंवरती गुन्हा दाखल झाला, निलंबित झाल्या आणि फडणवीस येताच त्यांना पुन्हा पदावर घेतलं. त्या निष्पक्ष असू शकतील का? त्याच्यामुळे नाना पटोले यांनी जी भूमिका मांडलेली आहे योग्य आहे. फडणवीस म्हणतात की त्या काळात जे सगळं झालं आताही जे हटवलं जात नाहीये त्यामागे आमचे फोन अजूनही त्या बाई किंवा त्यांचे लोक ऐकतायत. फोन टॅपिंग होत आहे. आजही अनेक विधानसभा मतदारसंघामधल्या पोलीस खात्यावर त्यांचा दबाव आहे एकतर्फी काम करण्यासाठी. महाराष्ट्रातल्या अनेक विधानसभा मतदारसंघामध्ये या बाईंचा दबाव असा आहे, जे आमचे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना तडीपार करा, अशा प्रकारचा दबाव या बाईंचा आहे. आणि अशा राज्याच्या पोलीस महासंचालकांच्या नेतृत्वाखाली राज्यातल्या निवडणुका खरोखरच पारदर्शक आणि निष्पक्ष होतील का याचा विचार निवडणूक आयोगाने करायचा आहे. तुम्हाला काय वाटतं की रश्मी शुक्लांच्या पाठीशी कोण नजर दाखवतं? कोण करणार? केंद्र सरकार, देवेंद्र फडणवीस. अजून कोण करणार? लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये काही पथ्य पाळायचे असतात. हे जर रश्मी शुक्ला यांना माहीत नसेल तर त्या पदावर बसायला लायक नाही. विशेष मुळात त्यांची नेमणूकच बेकायदेशीर आहे. राज्याच्या पोलीस महासंचालक पदी त्यांची नेमणूकच बेकायदेशीर आहे. हे एकदा स्वीकारल्यावर त्यांच्याकडून निवडणुकीमध्ये पक्षपाती धोरण राबवलं जाईल. फडणवीसांचा पक्ष जो आहे त्यांच्या बाजूनच त्या काम करतील आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये जे काम करतील त्यांना त्या वेगळ्या वेगळ्या माध्यमातून त्रास देतील, तडीपाऱ्या करतील, खोटे गुन्हे दाखल करतील. हे कसं काय? अशा पद्धतीने निवडणूक कशी होऊ शकते? आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.